दाखवला आणि त्यानंतर हा आपण पाहिला त्याच्या बॅटमधून दुसरा षटकार. आणि आता मात्र पुन्हा येणार का? चेंडू जातोय सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. शुभम बॅक टू द पॅव्हेलियन. तर हा नवीन फलंदाज दाखल होतोय तो म्हणजे प्रदीप. सात धावांची गरज आहे. 8 चेंडू 7 धावा. एक सेमीफायनलचा हा चांगला सामना, रंगतदार सामना आपण पाहतोय. पहिला सेमीफायनल आणि काय फटका खेळला, काय फटका खेळला, स्वतःला सुद्धा कळलं नसेल. कुठेतरी स्वतः छोटासा फक्त पंच करायचा होता. दाखल होतोय. 7 चेंडू 7 धावा. एक चांगला सामना आपला आपण पाहतोय. पहिला सेमीफायनलचा सामना तळवडे विरुद्ध अडिवरे. रुपेश पुन्हा ओंकारसाठी. हा चेंडू शफल झाले आणि वाईटचा अपील केलं गेलं, मात्र पंचांवरती कोणताही परिणाम झाला नाही. चेंडू गेले निर्धाव आणि आता मात्र समीकरण झाले 6 चेंडू आणि 7 धावा. चांगला सामना आपण पाहतोय. पहिला सेमीफायनलचा सामना. एक वेळ असं वाटलं होतं की हा सामना अडिवरे संघ एक हाती जिंकेल, जोपर्यंत निखिल फलंदाजी करत होता, शुभम फलंदाजी करत होता. त्यानंतर मात्र थोडंसं कुठंतरी प्रेशर आलंय नवीन फलंदाजांवरती आणि 6 चेंडू 7 धावांची गरज आहे. जर आपण ग्राउंडचा विचार केला तर सारिश नवीन गोलंदाज. या पहिल्या सेमीफायनल मधील शेवटचं आणि अंतिम अतिशय नाजूक आणि अतिशय महत्त्वाचं असं षटक घेऊन दाखल झालाय तो सारिश. मला वाटतंय सारिशला आज थोडंसं नशिबाची साथ आहे, कारण फलंदाजी त्याने सुंदर केली आहे, त्यामुळे गोलंदाजी सुद्धा त्याच्याकडून चांगली होईल अशी मला वाटतंय. पण त्याच्या समोर जो फलंदाज आहे तो म्हणजे अमर. क्षेत्ररक्षणामध्ये उच्च कामगिरी केलेला हा खेळाडू आता मात्र फलंदाजीसाठी दाखल झालाय आणि चांगली फलंदाजी करावी लागेल. 6 चेंडू 7 धावांची गरज आहे आणि जर आपल्या संघाला विजय प्राप्त करून द्यायचा असेल तर एक चांगला फिनिश हे करावं लागेल. सारिशला मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. निर्धाव चेंडू टाकावे लागतील. पहिला चेंडू बॅटची काढा आणि सरळ निलेशच्या हातामध्ये.
त्याच्यावरती एक्स्ट्रा आहेत, त्यामुळे मोठे फटके नाही खेळायचे. मला काही समजत नाहीये की मोठे फटके खेळण्यासाठी हे का जात आहेत. 4 चेंडू आता 7 धावा. बघा ग्राउंड एवढं खुलं ग्राउंड आहे, कुठे गॅपमध्ये ढकललं तरी 2-3 धावा निश्चितच मिळू शकतात. परंतु सगळ्यांना युवराज बनायचं आहे, सगळ्यांना धोनी बनायचं आहे, सगळ्यांना फिनिशर बनायचं आहे. मात्र तसं नसतं मित्रांनो. क्रिकेट हा कॅल्क्युलेशनचा खेळ आहे. 6 चेंडू 7 धावांची गरज होती. बघा पहिला चेंडू आला निर्धाव, समीकरण झालं 5 चेंडू 7 धावा. आता पुन्हा निर्धाव चेंडू आला, समीकरण झालं 4 चेंडू 7 धावा. बघा जेवढा चेंडू निर्धाव जाणार तेवढं समीकरण वाढत जाणार आणि हे सर्व प्रेशर जे येणार ते म्हणजे आडिवरे संघावरती. सारिश मात्र सुंदर गोलंदाजी करतोय. पुन्हा चेंडू, हा मात्र एक्स्ट्रा धाव, अतिरिक्त धाव वाईट घोषित करतायत पंच. मी मगाशीच म्हटलं होतं, मला कुठून तरी असं वाटतंय की सारिशला आज नशिबाची साथ आहे. कारण फलंदाजी बघा त्याने खूप सुंदर केले, त्याचे 2 झेल सोडले गेले, त्यामुळे कुठेतरी नशिबाची साथ त्याला आहे. 2 चेंडू त्याने नक्कीच निर्धाव टाकलेत. तिसरा चेंडू सामना करेल रोहित. थोडासा अडथळा निर्माण होतोय, हा प्रेशर आहे, हाय व्होल्टेजचा सामना आहे मित्रांनो. थोडासा प्रेशर आहे गोलंदाजीसाठी नक्कीच असतं. रोहित फलंदाजी करेल. तिसरा चेंडू येणार का निर्धाव, की किती धावा मिळणार. आणि आता मात्र हवाई हल्ला केलाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आणि झेल टिपला जातोय. सारिश मात्र सुंदर गोलंदाजी करतोय. मी मगाशीच म्हटलं होतं, मला कुठून तरी आतून फिलिंग आहे की सारिश काहीतरी कमाल करण्याची आज त्याच्याकडे आहे, कारण नशिबाची साथ त्याला आहे. आता मात्र दाखल झालाय तो प्रज्वल डावकुराचा फलंदाज. ज्या ठिकाणी आता मागील चेंडू झेल झाला ते क्षेत्र बघा, काऊ कॉर्नरचं ते क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये सहसा षटकार जात नाही, कारण ते क्षेत्र थोडंसं मोठं आहे. बाउंड्री लाईन त्या ठिकाणी थोडीशी जास्त आहे आणि खूप लांब असल्यामुळे षटकार आपण त्या ठिकाणी खूप कमी पाहतो. त्याच ठिकाणी हा झेल घेतला गेला, एक चांगला फटका होता रोहितचा, मात्र झेल देऊन तो तंबूमध्ये परतलाय. 3 चेंडू आणि 6 धावा. एक मोठ्या फटक्याची गरज आहे, पण तो मोठा फटका खेळणार कोण, प्रज्वल खेळणार का ओमकार खेळणार. प्रज्वल खेळणार का ओमकार खेळणार, की सारिश आपल्या संघाला विजयाकडे नेणार. समजा या ठिकाणी जर डॉट चेंडू आला तर नक्कीच मोठं प्रेशर हे आडिवरे संघावरती नक्कीच बनेल. बघा हा चेंडू पडल्यानंतर काहीसा खाली राहिला आणि चेंडू गेला तो निर्धाव. दोन चेंडू आणि 6 धावा. बघा सामना कुठे होता, 7 चेंडू 7 वरती सुद्धा हा सामना आला होता. मात्र कुठेतरी हाराकेरी आपण पाहिली आडिवरे संघाची, कॅल्क्युलेशन बघितलं नाही. मोठे फलंदाज बाद झाल्यानंतर जे मिडल ऑर्डर होती त्यांच्याकडून साथ भेटली नाही आणि आता मात्र थोडंसं कठीण आव्हान बनलंय. सारिश मात्र अप्रतिम गोलंदाजी करतोय. तो सांगतोय बघा क्रिकेट काय शिकवतं, एक दिवस नक्कीच तुमचा असतो, एखादा दिवस खराब जातो. बघा पहिला दिवस त्याचा खूप खराब गेला होता, गोलंदाजी नीट होत नव्हती, फलंदाजी नीट होत नव्हती. मात्र आजचा दिवस त्याचा आहे, फलंदाजी सुद्धा त्याने खूप चांगली केली. एक षटकार 2 चौकार आपण त्याच्या बॅटमधून पाहिले आणि त्यानंतर 6 चेंडू 7 धावांचं षटक.
तो फेकतोय. त्याच्यामध्ये बघा 2 चेंडू 6 वरती त्याने समीकरण आणलंय. म्हणजे संघाला जवळपास विजयाच्या उंबरठ्यावर त्याने उभं केलंय. सारिश एक या सामन्यातील अति महत्वाचा हा चेंडू असणार आहे. या चेंडूवरती धावा या बनवाव्या लागतील. बॅटची कडा घेतली आणि चेंडू झालाय निर्धाव. काय गोलंदाजी बघा, काय गोलंदाजी आहे. जर गोलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ दे या गोलंदाजासाठी. 6 चेंडू 7 धावांची गरज होती आणि आता समीकरण त्याने आणलं 1 चेंडू 6 धावा. 9 चेंडू बघा आम्हाला माहिती या ठिकाणी म्हणजे 9 चेंडू 7 धावांची गरज होती आडिवरे संघाला. 9 चेंडू 7 धावा आणि आता समीकरण काय झालंय 1 चेंडू 6 धावा. म्हणजे तब्बल 8 चेंडू निर्धाव आलेत. 8 चेंडू काय कमाल केली बघा. जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवताना दिसतोय तो तळवडे संघ. आणि विशेष करून सारिश शेवटचा चेंडू सामना करणार ओमकार आणि हा चांगला फटका आहे आणि हा सामना विजयी होतोय. तळवडे फायनल मध्ये प्रवेश केलाय.